हाय फ्रेंड्स, आपल्या पूजा रेसिपी चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत। फ्रेंड्स, आत्तापर्यंत आपल्या पूजा रेसिपी चॅनलवरती 343 रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि इथून पुढे आपण चॅनलवरती रेसिपी करणारच आहोत। पण फ्रेंड्स, माझा एक असा विचार आहे की आपल्या आरोग्याशी निगडित असणाऱ्या घरगुती आयुर्वेदिक उपायांचे देखील व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती अपलोड करावेत। तर मग मी जो आजचा व्हिडिओ करणार आहे तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा। तर आजचा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती म्हणजे आरोग्याशी निगडित असणारा हा पहिलाच व्हिडिओ असेल। तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। तर आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात। तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशीच्या बियाचे आपल्या शरीरासाठी होणारे फायदे पाहणार आहोत। तर तुळशीच्या मंजुळ्यामध्ये जे बी असतं त्याला सबजा देखील म्हणतात। सबजा नावाने देखील हे बी ओळखलं जातं किंवा बरेच जण तुळशीचे बी देखील म्हणतात। तर हे जे तुळशीचं बी आहे आपल्याला अनुषापोटी रोज 1 चमचा पाण्यात भिजवून याचे नियमित सेवन करायचे आहे। मग बघा, या सबजाचे सेवन केल्याने चेहऱ्यावरचे सौंदर्य कितीक पटीनं वाढतं ते। चेहऱ्याच्या सुरकुत्या, वाढत्या वयानुसार येणारे पिंपल्स, डाग यापासून देखील सुटका होते व आपला चेहरा चमकायला लागतो, चेहरा तेजस्वी दिसतो आणि याच्या नियमित सेवनाने आपण तरुण दिसायला लागू। फ्रेंड्स, सब्जामध्ये अँटीऑक्सिडेंट भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे शरीरातील फ्री रेडिकल्स दुष्परिणामांना रोखण्यास मदत करते। तुळशीच्या बियांमध्ये भरपूर लोह असल्याने केमिकल वापरामुळे केसांची झालेली नुकसान कमी देखील होते। केस गळती थांबते, केस मजबूत होतात, केसाचा रंग काळा होतो, त्याचबरोबर केसांचा वृक्षपणा जाऊन केसांवर चमक येते। तर फ्रेंड्स, आपल्या केसांच्या आरोग्यासाठी हा रामबाण उपाय तुम्ही केलाच पाहिजे। आणि महत्त्वाचं म्हणजे या बिया आयुर्वेदिक असल्यामुळे याचा काहीही साईड इफेक्ट नाही। एवढेच नाही तर तुळशीच्या बिया रात्रभर भिजून सरबत किंवा ज्यूस मधून जर तुम्ही घेतलात तर पचनक्रिया व्यवस्थित राहते, त्यामुळे अपचन, गॅस, बद्धकोष्ठता नेहमी होणे व याच्या सेवनाने वारंवार भूक लागत नाही, त्यामुळे वाढलेले वजन देखील आपले कमी होण्यास मदत होते। तिन्ही ऋतूमध्ये आपण प्रमाणामध्ये या सब्जाचे सेवन केल्यास आपले आरोग्य हे अगदी उत्तम राहते। हिवाळा पावसाळा सोडून जर तुम्ही कंटिन्यू उन्हाळ्यामध्ये 4 महिने या बियांचं सेवन केलं तर तुम्हाला हा उपाय अति लाभदायक ठरतो। कारण उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरात भरपूर प्रमाणात हीट असतं, उष्णता असते, तर या बियांमुळे आपली शरीरातील जी उष्णता आहे ती नाहीशी होते, आपली जी लघवीला जळजळ होते ती देखील होत नाही आणि आपल्या शरीरातील जी उष्णता आहे ती उष्णता कायमची निघून जाते आणि आपलं आरोग्य देखील सुधारते। व्हिडिओत आतापर्यंत सांगितलेले एवढेच फायदे नाही तर आपल्या शरीरासाठी आणखीन या बियांचे फायदे आहेत। तर हृदयावरचा ताण कमी होतो, त्याचबरोबर हृदयविकाराची शक्यता कमी होते, कारण धमनी व रक्तवाहिन्यांमधील ब्लॉकेज कमी होतात, त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन सुरळीतरित्या काम करते। एवढेच नाही तर फ्रेंड्स, तुळशीच्या बियांमध्ये व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे डोळ्यांचे आरोग्य सुधारण्यास देखील मदत होते। मोतीबिंदूची वाढ थांबवण्यासाठी याचे भरपूर फायदे आहेत। तर फ्रेंड्स, आपल्याला या सब्जा बियाचा वापर कसा करायचा आहे, कसं सेवन करायचं आहे, कोणत्या वेळेस ते प्यायचं आहे हे पाहूयात। तर बघा, 1 ग्लास पाण्यामध्ये रात्री झोपते वेळेस 1 चमचा सब्जा बी टाकायचं आणि त्यानंतर ते पूर्णपणे मिक्स करून आपल्याला रात्रभर ते तसंच झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर सकाळी अनुषापोटी आपल्याला याचे सेवन करायचे आहे। तर जर तुम्हाला पूर्णपणे 1 ग्लास जात नसेल तर तुम्ही अर्धा चमचा का होईना याचं सेवन नक्की करा। फ्रेंड्स, तसं तर हे बी पाण्यामध्ये टाकल्यानंतर 1 तासाच्या आत भिजलं जातं, पण आपल्याला अनुषापोटी याचं सेवन करायचं आहे, यासाठी संध्याकाळीच आपल्याला पाण्यामध्ये हे बी टाकायचं आहे। फ्रेंड्स, आपण सुरुवातीला 1 ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा असं बी घेतलं होतं, तर 1 चमच्याच्या बियापासून एवढी ही खीर तयार झाली आहे। तर सुरुवातीला तुम्हाला जर ते 1 ग्लास पूर्ण जात नसेल तर तुम्ही कमीत कमी अर्धा चमचा या बियाचं सेवन हे आवर्जून केलं पाहिजे। फ्रेंड्स, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे योग्य प्रमाणात या सब्जा बियांचे तुम्ही जर सेवन केले तर चेहरा, डोळे, केस, हृदय याचे आरोग्य हे स्वस्थ राहते, तुम्ही निरोगी राहाल आणि शरीरातील उष्णता देखील कमी होईल। त्यामुळे असे आरोग्यदायी फायदे मिळवून देणाऱ्या या आयुर्वेदिक सब्जाच्या सेवनाचा अवश्य लाभ घ्या। व्हिडिओतील माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर हा व्हिडिओ पुढे खूप शेअर करा।
तुम्हाला जर हे असंच प्यावंसं वाटत नसेल तर यामध्ये तुम्ही 1 चुटकीभर काळं मीठ आणि 1 चुटकीभर जिरं पावडर टाकून हे पिऊ शकता, कारण याची चव तर भारी लागतेच, पण त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे जिरे आणि काळं मीठ आपल्या पचनक्रियेसाठी खूप महत्त्वाचे आहेत। तर फ्रेंड्स, या उन्हाळ्यामध्ये हा आयुर्वेदिक रामबाण उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्ही करून झाल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा। तर मग फ्रेंड्स, अशा प्रकारचे आयुर्वेदिक घरगुती साधे सोपे उपायांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती केले तर चालतील का, तुम्हाला आवडतील का हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा। तर पुन्हा भेटूया अशाच नवीन आयुर्वेदिक अचूक माहितीपर व्हिडिओसह। व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 धन्यवाद।